नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपला शनिवार. आता मस्त दुपारचे 2 वाजले, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज काम पण चालू नाही आहे, त्याच्यामुळे ते खरखर आवाज नाही. आणि मागच्या व्हिडिओवरती जे तुम्ही प्रेम दाखवले त्याबद्दल धन्यवाद. जो माझा स्कूटर ब्लॉगिंगचा जो पहिला प्रयत्न आहे त्याच्यावरती खूप चांगला प्रतिसाद आला आहे आणि असंच प्रेम असू द्या असं मला वाटते, कारण का मी पण शिकतो आहे. आणि आज आपल्याकडे एक असा टास्क आहे की ही जी किचन आहे ना, ही किचन आपल्याला अशी किंवा सिमिलर आपल्याला शोधायची आहे. ही माझ्या वाईफच्या स्कूटीची किचन आहे, ती तुटली इकडनं, कारण का ही जुनी झाली होती. तर आपल्याला आजचा टास्क हे आहे की आपल्याला ही अशी किचन आहे ती शोधायची आहे. तर मिळाली तर खूप चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग सिमिलर आपल्याला असं काहीतरी जुगाड करावं लागणार आहे. तर भेटूया आता संध्याकाळी ऑफिस सुटल्यानंतर. आपल्याला ही कुठे भेटते ते बघायचं आहे. ठीक आहे, चला मस्त दुपारचा आनंद घ्या, आराम करा. शनिवार आहे, मूवीज बघा. भेटूया संध्याकाळी. नमस्कार मंडळी, आता वाजले 8:45 आणि मी आणि माझ्या फॅमिलीला घेऊन थोडं फिरवून आणतो आहे. आता चाललो आहे आम्ही स्टेशनला. हां, व्हिडिओ चालू आहे, हे दाखवायचं आहे. आणि ही आहे 120 रुपयाची लागलेली फोडणी. काय काय माहिती नाही कसं खेळणं आहे. ऐकलं? ठीक आहे, चला भेट. आलोय मी स्टेशनला. गाडी ॲक्च्युली पार्क मी जवळजवळ अर्धा किलोमीटर लांब करायला लागली आहे, कारण का इकडे स्टेशनला ना कुठेच पार्किंग नाही आहे. तर इकडनं मग चालत चाललो आहे पुढे. साईडने अशी बसेस वगैरे जात आहेत. आता माझी मुलगी आणि वाईफ आहे ती पुढे आहे स्टेशनच्या इकडे. आता मी चाललो आहे चालत चालत. आता इकडे बघूया, जर कधी आपल्याला किचन त्या टाईपमध्ये भेटत असेल तर मग बघू. आणि इकडे गर्दी खूप आहे. ठीक आहे, थोड्या वेळानंतर मग बोलतो मी तुमच्याशी. नाही ब्लॉग बनवतो आहे. तर आता आमची शॉपिंग वगैरे होऊन झालेली आहे आणि आता आम्ही बसलो इकडे हॉटेलमध्ये आलो आहे. आजचा जो डिनरचा प्लॅन आहे तो हॉटेलमध्ये आहे. आणि आम्ही मागवली आहे काय, लाहोरी रोटी आणि मंचाव सूप. त्यानंतर मग डिसाईड करणार आम्ही काय आणि काय. हां, मंचुरियन सूप बरोबर आम्ही नूडल पण मागवले. ते खाल्ल्याच्या नंतर आम्ही डिसाईड करू की राईस खायचं की नाही. हॉटेल खूप छान आहे, एन्व्हायरमेंट पण खूप मस्त आहे बघा. तर आम्ही नेहमी येतो तेव्हा AC मध्ये बसतो, पण आज AC फुल आहे तर आम्ही बाहेर बसलो आहे. आपलं ट्रेडिशनल मंचाव सूप. घरी यायला भाजी वगैरे घेतली सगळी, पण ते जे किचन शोधत होतो किचन काय तसं मिळत नाही मला. आता बघूया, आता मी खूप सारे म्हणजे 3-4 शॉप शोधले पण काय मिळत नाही. बघूया आता घरी गेल्याच्या नंतर जर का परत बाहेर पडलो तर मग दुसऱ्या शॉपमध्ये जाऊन शोधायला लागणार आहे आपल्याला, तर ते तसं नाहीच मिळत आहे. काय आता मला पण प्रश्न पडला आता काय करायचं ते. चला भेटूया थोड्या वेळानंतर.